Hello guys, so आपला नेक्स्ट पार्ट आहे इन्परफेक्शन ऑर द डिफेक्ट्स इन क्रिस्टलाइन सॉलिड. ठीक आहे, इन्परफेक्शन ऑर द डिफेक्ट्स इन द क्रिस्टलाइन सॉलिड. कन्सिडर करा आपण एक क्रिस्टलाइन सॉलिड तयार करतो. ठीक आहे, क्रिस्टलाइन सॉलिड किंवा तयार होण्याची सुरुवात झालेली. आता जो क्रिस्टल तयार होतो, जरी आपण कन्सिडर केला की एक एनचा क्रिस्टल तयार होतो, ठीक आहे, सोडियम क्रिस्टल तयार होतो आहे आणि 11 ग्रॅमचा सोडियमचा क्रिस्टल तयार झाला, म्हणजे जवळपास 11 ग्रॅम त्याचं मोलिक्युलर वेट आहे, बरोबर. सो 6.022 इंटू 10⁻23 पार्टिकल्स एकत्र आले आणि त्याने क्रिस्टल तयार केलं. आता 10⁻23 बराच मोठा नंबर आहे, बरोबर. करोडो ॲटम एकत्र येणार आहेत, करोड नाही करोडो, बरोच सारे एकत्र ॲटम एकत्र येणार आहेत. ठीक आहे, स्वतः तो क्रिस्टल बनताना, तो जो क्रिस्टल बनतो आहे सोडियमचा, तो क्रिस्टल बनताना असं होऊ शकत नाही का की थोडंसं काहीतरी मिस झालं, काही ठिकाणी ॲटम भरलेच गेले नाहीत, ठीक आहे, किंवा काही वेळेस ॲटम चुकीच्याच ठिकाणी भरले गेले, असं होऊ शकत नाही का. पॉसिबिलिटीज आहेत ना, बरोबर ना, होऊ शकतं ना की एखादा जर क्रिस्टलाइन सॉलिड तयार होतो आहे, ठीक आहे, तर अशी पण पॉसिबिलिटी आहे की तो बनवताना, ठीक आहे, तो नॅचरलीच बनतो, आपण नाही बनवत आहे, की तो बनताना काहीतरी प्रॉब्लेम आला, काही ठिकाणी पार्टिकल भरलेच गेले नाहीत, प्रोबॅबिलिटी आहे. ठीक आहे, किंवा काही वेळेस चुकीच्या ठिकाणी भरले गेले, अशी प्रोबॅबिलिटी येऊ शकते, बरोबर. मग ते जे डिफेक्ट्स येत आहेत, ते जे इम्परफेक्शन होतं आहे क्रिस्टलाइन सॉलिड तयार होतं ना, तो आपल्याला टॉपिक पाहायचा आहे, इम्परफेक्शन ऑर द डिफेक्ट्स इन क्रिस्टलाइन सॉलिड. ठीक आहे, आय होप इम्परफेक्शन म्हणजे आपल्याला काय पाहायचं आहे सांगितलेलं आहे मी तुम्हाला, ठीक आहे, समजलं असेल. ॲक्च्युली कोणताही जो क्रिस्टल आहे ना, तो परफेक्टली क्रिस्टलाइन नसतो, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम येतोच. ठीक आहे, जसं कन्सिडर करा की वर्षाचे 365 दिवस आहेत, तुम्ही काय 365 दिवस स्टडी करता, कधीतरी चुकणारच ना, प्रोबॅबिलिटी आहे ना. एखाद दिवस आला कंटाळा, नाही केला, ठीक आहे, किंवा लाईट गेली, नाही केला. लाईकवाईज इम्परफेक्शन होऊ शकतं ना, असं थोडी आहे ना की एवढे करोडोच्या करोडो ॲटम परफेक्टलीच क्रिस्टलाइन झाले पाहिजेत, परफेक्टली त्या जागेवर जाऊन बसले पाहिजेत, पॉसिबिलिटी कमी आहे, बरोबर. सो मग जे इम्परफेक्शन होत आहेत ते कोणत्या प्रकारचे होत आहेत हे आपल्याला पाहिजे आहे. सो डेफिनेशन आहे पहा, तुम्हाला इम्परफेक्शनची लिहून दिली ऑलरेडी आपल्या नोट्समध्ये. एनी डेव्हिएशन म्हणजे वेगळं होणे, ठीक आहे. एनी डेव्हिएशन फ्रॉम द परफेक्टली ऑर्डर अरेंजमेंट ऑफ कन्स्टिट्युएंट पार्टिकल इन क्रिस्टलाइन सॉलिड. ठीक आहे, सांगितले एनी डेव्हिएशन म्हणजे नॉर्मलीपेक्षा काहीतरी वेगळं होणे. नॉर्मल तो परफेक्टली अरेंज झाला पाहिजे, बरोबर. सो एनी डेव्हिएशन, आय होप तुमच्याकडे नोट्स समोर आहेत आणि त्यानंतर तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय, त्यामुळे मी तुम्हाला ऑलरेडी ते लिहून देत नाही, ऑलरेडी तुमच्याकडे प्रेझेंट आहे ते. सो एनी डेव्हिएशन म्हणजे काहीतरी वेगळं होणे फ्रॉम परफेक्टली ऑर्डर्ड अरेंजमेंट, जे काय परफेक्टली अरेंजमेंट व्हायला पाहिजे होती, कुणाची, कन्स्टिट्युएंट पार्टिकलची, क्रिस्टलच्या. ज्यापासून क्रिस्टल बनला आहे ते कन्स्टिट्युएंट पार्टिकल झाले त्याची, त्याला आपण इम्परफेक्शन किंवा डिफेक्ट बोलतो, काहीतरी वेगळं झालं. ठीक आहे, सो आयडियल क्रिस्टल असा पॉसिबल नसतो, तो जर पॉसिबल करायचा असेल तर 0 डिग्रीला करावा लागतो. ते काय असतं पाहूया आपण. ठीक आहे, सो जे डिफेक्ट्स तयार होणार आहेत त्या डिफेक्ट्सला आपण, जे काय वेगळेपण येणार आहे त्याला आपण 3 पॉईंटमध्ये डिवाइड केलेलं आहे. फर्स्ट पॉईंट डिफेक्ट. ठीक आहे, जे काही डेव्हिएशन येतील त्याचा स्टडी केला आणि जे काही डेव्हिएशन आले त्या डेव्हिएशनला 3 प्रकारामध्ये डिवाइड केलं गेलं. एक तयार होतो पॉईंट डिफेक्ट, सेकंड सांगितला गेलेला आहे लाईन डिफेक्ट, ठीक आहे, आणि थर्ड सांगितला गेलेला आहे प्लेन डिफेक्ट. तर व्हॉट इज लाईन डिफेक्ट, पॉईंट डिफेक्ट, प्लेन डिफेक्ट. ठीक आहे, कन्सिडर करा हा आपला क्रिस्टलाइन सॉलिड. छोटासा बनवला आहे आपण. आता हा सॉलिड बनवत असताना कन्सिडर करा आपला हा पॉईंट भरलाच गेला नाही, हा वायकंट राहिला पॉईंट. सो काय झालं, एका पॉईंटपाशी डेव्हिएशन आलं, बरोबर, एका पॉईंटपाशी डिफेक्ट आलेला आहे. सो अशा डिफेक्टला आपण बोलतो पॉईंट डिफेक्ट, तो गायबच झाला, बरोबर. लाईन डिफेक्ट म्हणजे काय, कन्सिडर करा माझ्या ही लाईनच भरली गेली नाही, लाईनमध्येच डिफेक्ट आला. सो अशा डिफेक्टला आपण बोलतो लाईन डिफेक्ट. अँड प्लेन डिफेक्ट म्हणजे काय, हा आता कम्प्लीट कन्सिडर करा, याच्यासारखं आपल्याकडे अजून एक बनवलं आहे आपण, कारण क्रिस्टल हे 3D स्ट्रक्चर आहे ना, बरोबर ना. सो मी माझा हा प्लेन घेतला, याच्यावर ठेवला, नवीन प्लेन घेतला, याच्यावर ठेवला, नवीन प्लेन परत घेतला, याच्यावर ठेवला, असं 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर मी तयार करतो आहे. त्यामध्ये एक प्लेन भरलाच गेला नाही, आला प्लेनला डिफेक्ट कम्प्लिटली. असे आपण 3 टाईप केले आहेत, पॉईंट डिफेक्ट, लाईन डिफेक्ट अँड प्लेन डिफेक्ट. ठीक आहे, आपल्याला त्यातला एकच स्टडी करायचं आहे, पॉईंट डिफेक्ट.
सो आपण स्टार्ट करूया पॉईंट डिफेक्टला. पॉईंट डिफेक्ट एकच स्टडी करायचं आहे आपल्याला. ठीक आहे. आता पॉईंट डिफेक्टला अगेन क्लासिफाय केला गेलेला आहे. ठीक आहे. सो पॉईंट डिफेक्टला आपण 3 क्लासमध्ये क्लासिफाय केलं आहे. एक तर स्टॉइशियोमेट्रिक पॉईंट डिफेक्ट, स्टॉइशियोमेट्रिक पॉईंट डिफेक्ट. सेकंड नॉन स्टॉइशियोमेट्रिक पॉईंट डिफेक्ट, नॉन स्टॉइशियोमेट्रिक पॉईंट डिफेक्ट. अँड थर्ड आहे इम्प्युरिटी पॉईंट डिफेक्ट. हे एवढे स्टडी करायचे आहेत आपल्याला. इम्प्युरिटी पॉईंट डिफेक्ट. ठीक आहे. सिम्पल पार्ट इम्परफेक्शन काय तुम्हाला समजलं असेल. त्याला आपण 3 क्लासमध्ये डिवाइड केलं. पॉईंट डिफेक्ट, लाईन डिफेक्ट, प्लेन डिफेक्ट. त्यातला फर्स्ट आपण पॉईंट शिकतोय दॅट इज द पॉईंट डिफेक्ट. पॉईंट डिफेक्टला आपण अगेन 3 क्लासमध्ये डिवाइड केलेलं आहे. स्टॉइशियोमेट्रिक पॉईंट डिफेक्ट, नॉन स्टॉइशियोमेट्रिक पॉईंट डिफेक्ट आणि इम्प्युरिटी पॉईंट डिफेक्ट. ठीक आहे. पॉईंट डिफेक्टची तुम्हाला डेफिनेशन लिहून दिलेली आहे मी. इरेग्युलरिटीज प्रोड्युस्ड इन अरेंजमेंट ऑफ लॅटाईज इन क्रिस्टल सॉलिड. इरेग्युलरिटी प्रोड्यूस झाली कुठं झाली? इन अरेंजमेंट ऑफ लॅटाईज. लॅटाईज म्हणजे एका पॉईंटपाशी किंवा एका स्पेअरपाशी झाली, त्याला आपण बोलतो इरेग्युलरिटी इन अरेंजमेंट ऑफ लॅटाईज. ठीक आहे. ऑर द पॉईंट डिफेक्ट. आता त्याचे आपण 3 क्लास पाहिले. एक तर स्टॉइशियोमेट्रिक, नॉन स्टॉइशियोमेट्रिक अँड द इम्प्युरिटी पॉईंट डिफेक्टची. यातला आपण पहिला स्टडी करूया स्टॉइशियोमेट्रिक पॉईंट डिफेक्ट. ठीक आहे. आपण त्यातला फर्स्ट चालू केला. आता आपण स्टॉइशियोमेट्रिक पॉईंट डिफेक्ट. आता हे समजण्यासाठी तुम्हाला पहिलं समजलं पाहिजे स्टॉइशियोमेट्री म्हणजे काय. ठीक आहे. स्टॉइशियोमेट्री म्हणजे काय. कन्सिडर करा, मी एक्झाम्पल घेतलं NaClचं. ठीक आहे. आता NaClमध्ये स्टॉइशियोमेट्री म्हणजे काय. आता मी सुरुवातीला कन्सिडर केलं. आता ऑब्व्हियसली माझ्याकडे जेवढे Na प्लस आहेत माझ्याकडे तेवढेच Cl मायनस आयन प्रेझेंट पाहिजेत. बरोबर. कारण NaCl तयार करायचा एका Na एक Clची जोडी पाहिजे. मग मी कन्सिडर केलं पहिल्यांदा माझ्याकडे ते 100 Na प्लस आयन आणि 100 Clचे आयन. बरोबर. आता आपल्या क्रिस्टलमधून कोणतंही गायब होणार आपण कन्सिडर करू असं. सो मी जर म्हटलं माझ्या यातून एक Na प्लस आणि एक Cl मायनस क्रिस्टलमधून निघून गेलेलं आहे. बरोबर. उरले किती? 99 Na प्लस अँड 99 Cl मायनस. आता इथे मी पाहिलं तर Na:2Cl रेशो किती होता? 1:1 होता. बरोबर. इथे रेशो किती आहे? 1:1 मेंटेन आहे. याला आपण बोलतो स्टॉइशियोमेट्री. समजा स्टॉइशियोमेट्री काय. जरी ते निघून गेलेले आहेत तर स्टॉइशियोमेट्री मेंटेन आहे. जेवढे Na प्लस प्रेझेंट होते माझे तेवढेच Cl मायनस आयन प्रेझेंट आहेत. समजतंय काय बोलायचं. याला आपण बोलतो स्टॉइशियोमेट्री मेंटेन आहे. हे जर असं झालं असतं की Na प्लस 99 अँड Cl मायनस 98. आता स्टॉइशियोमेट्री मेंटेन नाही आहे. बरोबर. कारण हा जास्तच कमी झाला, हा थोडा जास्त आहे. मग मी जर हा म्हटलो 1 तर हा इन 1 प्लस समथिंग हॅज टू 1. थोडं जास्त होतं आहे. बरोबर. दॅट इज द स्टॉइशियोमेट्री. स्टॉइशियोमेट्री म्हणजे मेंटेन झालं पाहिजे. मी अनदर एक्झाम्पल घेतलं पहा, थोडं कॉम्प्लिकेटेड वाटेल. मी एक कॉपरचा क्रिस्टल घेतला. आता कॉपरचा क्रिस्टल म्हणजे सर्व कॉपर्स भरले गेले त्यात, दुसरं काही नाही. त्याच्याकडे Na प्लस पण होते आणि Cl मायनस पण होते. बरोबर. आपली कॉपरची वायर आपण यूज करतो. सो कॉपरची वायर म्हणजे कम्प्लीट त्यात कॉपर भरलेले कन्सिडर करा. कॉपर सोडून काही नाही आहे. मग माझ्याकडे 100च्या 100 ॲटम्स आहेत ते कॉपरचे प्रेझेंट आहेत. बरोबर. यातून जरी माझे 2 ॲटम निघून गेले, 98 ॲटम उरले, तरी अजूनही मी याला कॉपरच बोलणार आहे. बरोबर. स्टॉइशियोमेट्री तर मेंटेन आहे ना. कारण कॉपरच्या आता इथे पाहिलं 1:1 कारण 2 होते म्हणून आपण त्याचा रेशो लावत होतो की 1:1 स्टॉइशियोमेट्री मेंटेन आहे म्हणून गेले तरी. इथे काय आहे, कॉपरचा ॲटम म्हणलेलं आहे मी, 100 ॲटम प्रेझेंट आहेत माझे. यातून 1 गेला काय, 2 गेला काय, स्टॉइशियोमेट्री तर मेंटेन. बरोबर. कारण कम्पेअर करायलाच समोर कोण नाही आहे. तो एकटाच ओरिजिनली प्रेझेंट आहे, प्युअर प्रेझेंट आहे. दुसरं कोण नाहीच आहे. प्युअर आपण प्युअरच आहे, फक्त तो एकटाच प्रेझेंट आहे. बरोबर. मग एकट्यातून 1 गेला काय, 2 गेले काय, स्टॉइशियोमेट्री मेंटेन आहे. आय होप डिफरन्स समजतोय. स्टॉइशियोमेट्री म्हणजे काय. ठीक आहे. त्या कन्सिडर करा, Naला कन्सिडर केला, त्या इलेमेंटचे ॲटम जेवढे सुरुवातीला रेशोने प्रेझेंट होते तेवढेच आता प्रेझेंट पाहिजेत. याला आपण बोलतो स्टॉइशियोमेट्री. ठीक आहे. अशा स्टॉइशियोमेट्री आता पॉईंट डिफेक्टचे आपण टाईप पाहूया पुढे की स्टॉइशियोमेट्री पॉईंट डिफेक्टचे आता परत आपण काय प्रकार केले. आय होप हे समजलं की स्टॉइशियोमेट्री पॉईंट डिफेक्ट आपण कशाला बोललेलो आहेत. ठीक आहे. सो स्टॉइशियोमेट्रिक पॉईंट डिफेक्टमध्ये आपल्याला 4 टाईप पाहिजे आहेत. 2 इलेमेंटलमध्ये आपण पाहतो आणि 2 आपण आयोनिकमध्ये पाहतो. पहिला आहे त्यातला वॅकन्सी डिफेक्ट. फर्स्ट वन आहे त्यातला
वॅकन्सी डिफेक्ट. ठीक आहे, काय वॅकन्सी डिफेक्ट? ठीक आहे, पहिलं हे पाहतो मी, वॅकन्सी डिफेक्ट आपण इलेमेंटल सॉलिडमध्ये स्टडी करतो. व्हॉट इज इलेमेंटल सॉलिड? इलेमेंटल सॉलिड म्हणजे असा सॉलिड जो फक्त एका इलेमेंटपासून बनला गेलेला आहे. कन्सिडर करा, आपण एक एनएचा स्लॅब घेतला, सोडियम पाहिला असेल. ठीक आहे, आपण फक्त एक सोडियमचा एक क्रिस्टल घेतलेला आहे, NaClचा नाही, फक्त सोडियमचा. और कन्सिडर करा कॉपरचा घेतला, हे बेटर आहे. ठीक आहे, आपण एक कॉपरचा एक कम्प्लिटली स्लॅब घेतलेला आहे. आता कॉपरचा स्लॅब आपला कसा बनलेला असणार आहे? कॉपरचे पार्टिकल रेग्युलरली अरेंज झाले असणार आहेत. हा झाला आपला कॉपरचा तो स्लॅब, तो कॉपरची वायर आपली ते रेग्युलरली आपण अरेंज केली गेली. आता कन्सिडर करा की तो बनत असताना काही ठिकाणी कॉपरचा ॲटम भरलाच गेला नाही. बरोबर, कॉपरचा ॲटम भरलाच गेला नाही, याला आपण बोलतो व्हॅकन्सी डिफेक्ट. काहीतरी व्हॅकन्सी आली, काहीतरी कमी पडलं. बरोबर, याला आपण बोलतो व्हॅकन्सी डिफेक्ट. मग एका जागेवर तयार होईल व्हॅकन्सी, 2 जागेवर तयार होईल, 3 जागेवर तयार होईल, डिपेंड्स. ठीक आहे, असं आता किती 23 पार्टिकल्स आपण म्हणतो कॉपरसाठी बरंच येईल. Naसाठी 11 ग्रॅममध्ये फक्त एवढे पार्टिकल्स भरले गेले आहेत. बरोबर, सॉरी 11 नाही 22 ग्रॅम येईल, ते 22 ग्रॅममध्ये एवढे पार्टिकल भरले गेलेले आहेत. मग त्यातले समजा असे 10-15 ॲटम मिस झालेले आहेत. ठीक आहे, मग ती व्हॅकन्सी तयार झाली. बरोबर, त्या जागा कोणच प्रेझेंट नाही, त्या जागा फक्त वाईड प्रेझेंट आहे. याला आपण बोलतो व्हॅकन्सी डिफेक्ट, सिम्पल पार्ट. सो त्यामध्ये तुम्हाला पॉईंट लिहून दिलं आहे मी. ड्युरिंग द क्रिस्टलायझेशन ऑफ सॉलिड अ पार्टिकल इज मिसिंग फ्रॉम इट्स रेग्युलर साईट. पार्टिकल त्याच्या रेग्युलर साईटवरून मिस झाला क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये, अशाला आपण बोलतो व्हॅकन्सी डिफेक्ट, सिम्पल पार्ट. आता ड्यू टू अब्सेन्स ऑफ पार्टिकल मास ऑफ सबस्टन्स डिक्रीजेस. मास डिक्रीज झालं. बरोबर आहे, व्हॉल्यूमचा काय संबंध? आधी व्हॉल्यूम एवढंच होतं आपलं, आताही व्हॉल्यूम तेवढंच आहे. बरोबर, सो डेन्सिटीचा आपण फॉर्म्युला लिहितो पहा. डेन्सिटी इज इक्वल टू दी मास पर युनिट व्हॉल्यूम. बरोबर, व्हॉल्यूम ॲज इट इज आहे, मास डिक्रीज झालं, सो डेन्सिटी काय होईल? ऑब्वियसली डिक्रीज. सो वॅकन्सी डिफेक्टमध्ये डेन्सिटी डिक्रीज होते, दॅट इज द पॉईंट. ठीक आहे, सो पहिला टाईप आपण केलेला आहे, दॅट इज द वॅकन्सी डिफेक्ट. सेकंड आहे आपल्याला सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. एक पहिला आपण स्टॉइचियोमेट्रिकमधला वॅकन्सी डिफेक्ट, आपण सेकंड पाहतोय सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट इन इलेमेंटल सॉलिड. अजूनही आपण इलेमेंटल सॉलिडबद्दलच बोलतोय, आयनिक सॉलिड आपण अजून गेलोच नाही. इलेमेंटल सॉलिड म्हणजे जो एकाच ॲटमपासून बनलेला आहे, एकाच प्रकारच्या एलिमेंटपासून बनलेला आहे, कॉपरचा, Na झिंकचा, वॉट एव्हर, फक्त एकापासूनच बनलेला आहे, त्याला आपण बोलतो इलेमेंटल. ठीक आहे, नॉन इलेमेंटल म्हणजे वेगळ्या वेगळ्यापासून बनलेला आहे, लाईक NaCl, MgCl2, त्यात 2 किंवा 3 प्रकारचे ॲटम एकत्र येत आहेत. ठीक आहे, आता ही पहिला डिफेक्ट झाला की ज्यातून कोणतरी मिस झालं. बरोबर, आता सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट म्हणजे काय? पहिलं इंटरस्टिशियल म्हणजे काय? इंटरस्टिशियल साईट म्हणजे हा आपला स्लॅब. बरोबर, हे ज्या रिकाम्या जागा आहेत ह्या क्रिएट झाल्यामध्ये, यांना आपण बोलतो इंटरस्टिशियल साईट. ठीक आहे, सो आपल्या डिफेक्टचं नाव आहे सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. सो आपण डेफिनेशन लिहून दिले पहा. वेन सम पार्टिकल ऑफ क्रिस्टलाइन एलिमेंट सॉलिड ऑक्युपाय इंटरस्टिशियल साईट. ठीक आहे, हे कन्सिडर केले मी कॉपरचे ॲटम आहेत, हे सगळे म्हणजे कॉपरचे ॲटम आहेत. बरोबर, सो कॉपरचा ॲटम काय करतो आता? ह्या इंटरस्टिशियल साईट ऑक्युपाय करतो. समजलं काय? हा कॉपरचा ॲटम इंटरस्टिशियल साईट ऑक्युपाय करतो, त्याला आपण बोलतो सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. सेल्फ का? त्याचाच तर ॲटम आलेला आहे. बरोबर, आणि इंटरस्टिशियल का? तो कुठेतरी मध्ये भरला गेला, रेग्युलर साईटला भरला गेला नाही, याला आपण बोलतो सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. ठीक आहे, आता हे होण्याच्या पण 2 कंडिशन आहेत, 2 प्रकारे होऊ शकतो. फर्स्ट, एकतर एक्स्ट्रा पार्टिकल ऑक्युपाय करू शकतो, म्हणजे कन्सिडर केला हे सर्व ॲज इट इज एका जागेवर बरोबर प्रेझेंट आहेत. ठीक आहे, हा माझा क्रिस्टल बनलेला आहे, क्रिस्टलमध्ये ॲटम ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी वेल अरेंजड आहेत, वेल प्लेस केले गेले आहेत. एक एक्स्ट्रा पार्टिकल आला, तो पण कॉपरचाच आलेला आहे. ठीक आहे, वेगळा कोणाचं नाही, आणि त्याने इंटरस्टिशियल साईट ऑक्युपाय केली. बरोबर, पॉसिबिलिटी आहे. ठीक आहे, की माझा 100 पार्टिकलपासून बनणार होता हा स्लॅब,
पण एक एक्स्ट्रा पार्टिकल आला आणि त्या एक्स्ट्रा पार्टिकलने काय केलं, त्याला कुठे जागाच मिळाली नाही, सो त्याने इंटरस्टिशियल साईड ऑक्युपाय करून टाकली. याला आपण बोलतो सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. ठीक आहे. सो यातला एक पॉईंट झाला की एक्स्ट्रा पार्टिकल आला आणि त्याने जागा ऑक्युपाय केली. आता जर एक्स्ट्रा पार्टिकलने जागा ऑक्युपाय केली तर मास ऑब्व्हियसली इन्क्रीज होणार आहे, बरोबर. व्हॉल्यूम नाही इन्क्रीज झाले, पण व्हॉल्यूम तर अगोदरही तेवढंच होतं, आताही तेवढंच आहे. हा कुठेतरी मध्ये घुसला त्यांच्या, बरोबर. सो मास इन्क्रीज झालं, व्हॉल्यूम नाही इन्क्रीज झालं. सो डेन्सिटी काय होईल, मास पर युनिट व्हॉल्यूम इज द डेन्सिटी. सो डेन्सिटी इन्क्रीजेस, डेन्सिटी वाढणार आहे, बरोबर. जर व्हॉल्यूम ॲज इट इज राहिलं आणि मास वाढतं, डेन्सिटी तर वाढणारच आहे ना, बरोबर. डेन्सिटी म्हणजे काय, घनता. दिलेल्या स्पेसमध्ये तुम्ही किती ॲटम ठेवताय. जर तुम्ही 10 ठेवले आणि एका साईडला तुम्ही 20 ठेवलेले, त्याच एक कन्सिडर करा, एक बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये तुम्ही 10 क्रिकेटचे बॉल ठेवलेले आहेत. ठीक आहे. त्याची एक काहीतरी स्पेसिफिक डेन्सिटी झाली. आता तुम्ही तेवढ्याच दुसरा बॉक्स घेता आणि त्यात 20 ठेवले. मग ज्यात तुम्ही 20 ठेवले त्याची डेन्सिटी जास्त आहे, ज्यात तुम्ही 10 ठेवले त्याची डेन्सिटी कमी आहे. ठीक आहे. लॉजिकली विचार करायची गोष्ट आहे. दॅट इज द सेल्फ इंटरस्टिशियलचा आपण फर्स्ट पॉईंट पाहिला. सेकंड कंडिशन आहे, असंही होऊ शकतं ना की हे जे पार्टिकल आहेत हे रेग्युलरली अरेंजमेंटमध्ये काय झालं, एक पार्टिकल इथे ऑक्युपाय व्हायला पाहता पण तो इथे गेला. समजलं काय केलं, हा एक पार्टिकल त्याची ॲक्च्युली पोझिशन ही होती, बरोबर. तो इथं येणं अपेक्षित होतं आपल्याला, पण तो इथं न येता कुठेतरी इंटरस्टिशियल साईडला जाऊन ऑक्युपाय झाला गेला. सो ही पण कंडिशन आहे इंटरस्टिशियल होण्याची. आता ॲटम तर कॉपरचाच आहे, बरोबर. सो सेल्फ इंटरस्टिशियल होण्यासाठी 2 कंडिशन येतं, बरोबर. एक तर आयदर एक एक्स्ट्रा ॲटम घ्या आणि तो कुठेतरी मध्ये ठेवा, किंवा आहे तोच ॲटमची पोझिशन चेंज करून टाका. सेल्फ इंटरस्टिशियलचे 2 टाईप पाडले आपण. ठीक आहे. आता इथे डेन्सिटीवर काय फरक पडेल, इथे डेन्सिटीवर काय फरक पडेल, मास कमी झालं जास्त झालं, काहीच नाही झाले, मासवर फरकच नाही पडला. एक्स्ट्रा आला असता तर मास वाढला असतं, किंवा यातला बाहेर काढला गेला असता तर मास कमी झाला असतं. आपण ना बाहेरून आत घेतला आहे ना आतून बाहेर दिला आहे, फक्त जागच्या जागेवर त्याची पोझिशन चेंज केली गेलेली आहे, बरोबर. ठीक आहे. सो मास ॲज इट इज आहे, व्हॉल्यूम त्यात तर काही फरक पडतच नाही आणि ना पडलेला आहे. सो डेन्सिटी रिमेन्स ॲज इट इज, डेन्सिटी रिमेन्स ॲज इट इज. 2 टाईप झाले. सेल्फ इंटरस्टिशियल इथेच संपला. ठीक आहे. थर्ड आहे आपल्याकडे शॉर्ट की डिफेक्ट. शॉर्ट की डिफेक्ट. ठीक आहे. आतापर्यंत आपण जे 2 टाईप पाहिले, एक वॅकन्सी डिफेक्ट, एक सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. ठीक आहे. सो हे दोन आपण इलेमेंटल सॉलिडमध्ये पाहिले होते, बरोबर. आता आपण जे पाहणार आहे शॉर्टकी आणि फ्रँकल डिफेक्ट, हे आपण आयोनिक सॉलिडमध्ये पाहणार आहे. हे आपण आयोनिक सॉलिडमध्ये पाहणार. आयोनिक सॉलिड माहिती आहे, Na+, Cl-, MgCl2, काही तयार करा ते तुम्हाला करायचे ते, KCl. ठीक आहे. आता यांच्यामध्ये जे डिफेक्ट तयार होतील त्यांना आपण 2 प्रकारामध्ये डिवाईड केलेलं आहे, एक तर शॉर्टकी डिफेक्ट आणि एक तर फ्रँकल डिफेक्ट. हेच टाईप आहेत, फक्त याच्यामध्ये केले गेले आहेत, सोपे आहे. ठीक आहे. सो मी कन्सिडर केलं शॉर्टकी डिफेक्ट कशाला बोलणार सांगतो तुम्हाला. हा आपला बनलेला आहे NaCl. ठीक आहे. सर्व Na चे ॲटम आहेत. हे सर्व आपले Na चे ॲटम आहेत. ठीक आहे. आणि हे आपले कन्सिडर केले मी Cl चे ॲटम आहेत. असे ड्रॉ करतो मी Cl चे ॲटम. दॅट्स माय Cl ॲटम. हा आपला क्रिस्टल रेग्युलरली तयार व्हायला पाहिजे होता. ठीक आहे. पण झालं काय, एक Na चा ॲटम आणि एक Cl चा ॲटम मिस झाले. ज्यावेळेस क्रिस्टल बनला त्यावेळेस हे आलेच नाहीत. ही पण जागा व्हॅकंट राहिली आणि ही पण जागा व्हॅकंट राहिली. ठीक आहे. याला आपण बोलतो शॉर्ट की डिफेक्ट. आता हे याच्यामध्ये वॅकन्सी डिफेक्टमध्ये फरक काय, मग वॅकन्सी डिफेक्ट इलेमेंटलमध्ये तयार झाला होता. ठीक आहे. आणि शॉर्टकी डिफेक्ट आयोनिकमध्ये तयार झालेला आहे. एवढाच फक्त फरक येतो का, बाकी काही फरक नाही. तिथे पण मिसच झाले होते, इथे पण मिसच झालेले आहेत. फक्त तिथे इलेमेंटलमध्ये मिस झाले होते, इथे आयोनिकमध्ये मिस झालेले आहेत. काय झालं आपला, हा एक Na आणि एक Cl मिस झाला. आता जेवढे Na+ मिस झाले तेवढेच Cl- मिस झाले, बरोबर. सो इलेक्ट्रिकल न्यूट्रलिटी मेंटेन राहिलेली आहे,
बरोबर. स्टॉइशियोमेट्री पण मेंटेन राहिलेली आहे. स्टॉइशियोमेट्री काय हे थोड्या वेळापूर्वी सांगितलेलं आहे. सो स्टॉइशियोमेट्री पण मेंटेन झालेली आहे, इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी पण मेंटेन झालेली आहे. फक्त काय झालं, Na+ आणि Cl- जे भरायला गेले पाहिजे होते त्या जागेवर तिथे भरलेच गेले नाहीत. याला आपण बोलतो शॉर्टकी डिफेक्ट. डेफिनेशन दिलेली पहा, इन अँड आयोनिक सॉलिड, आयोनिक सॉलिडमध्ये इक्वल नंबर ऑफ कटायन अँड अनायन मिसिंग फ्रॉम देअर रेग्युलर पोझिशन. इक्वल नंबर कटायन आणि तेवढेच नंबर ऑफ अनायन त्यांच्या रेग्युलर पोझिशनपासून मिस होतात, त्याला आपण बोलतो शॉर्टकी डिफेक्ट. सिम्पल पार्ट. मग काही कंडिशन दिलेले आहेत शॉर्टकी डिफेक्ट कधी तयार होईल. 2-3 कंडिशन सांगितलेले आहेत की हाय डिग्री ऑफ आयोनिक कॅरेक्टर असावं, हाय डिग्री ऑफ कोऑर्डिनेशन नंबर असावा आणि स्मॉल डिफरन्स असावा साईजमध्ये कटायनच्या आणि अनायनच्या. ठीक आहे. याचे फरक काय पडतील शॉर्टकी डिफेक्टचे. सो पहिलं पाहूया डेन्सिटी. डेन्सिटीवर काय फरक पडेल. डेन्सिटी म्हणजे परत मास पर युनिट व्हॉल्यूम. बरोबर. सो मास कमी होतं आहे. ठीक आहे. यातून आपण यांना बाहेर काढून टाकले आहेत कम्प्लिटली. हा Na+ बाहेर काढला, हा Cl- बाहेर काढला. ठीक आहे. म्हणजे मास कमी झालं, व्हॉल्यूम तर ॲज इट इज मेंटेन आहे. सो डेन्सिटी डिक्रीजेस. सिम्पल. आणि सेकंड लिहून दिलेलं आहे, नंबर ऑफ कटायन अँड अनायन इज इक्वली मिसिंग फ्रॉम दर साईड. त्यामुळे इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन केली जाते. दॅट इज अबाउट द शॉर्टकी डिफेक्ट. सिम्पल. अँड फोर्थ पार्ट आहे फ्रेंकल डिफेक्ट. आता फ्रेंकल डिफेक्ट करून दाखवतो. फ्रेंकल डिफेक्ट पण आयोनिक सॉलिडमध्येच दाखवला गेलेला आहे. ठीक आहे. कन्सिडर केला मी परत NaCl माझा, हा Na+, Cl-, Na+, Cl-. मी साईजचा काही फरक दाखवलेला नाही आहे, पण साईजमध्ये फरक असतो. कटायन युजली स्मॉलर, अनायन बिगर असतो. ठीक आहे. आता इथं एक Na+ प्रेझेंट पाहिजे होता. बरोबर. तो Na+ इथे प्रेझेंट होण्याऐवजी आपल्याला कुठेतरी इकडेच मिळतो, जे आपण आता थोड्या वेळापूर्वी पाहिलं होतं सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्टला. बरोबर. सो काय होतं, जो Na+ जो इथे प्रेझेंट पाहिजे होता आपल्याला ॲक्च्युली, ठीक आहे, तो इथे प्रेझेंट होण्याऐवजी कुठेतरी इंटरस्टिशियल पोझिशन घेतो. याला आपण बोलतो फ्रँकल डिफेक्ट. काय झालं, इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन आहे. जेवढे Na+ पाहिजे होते तेवढेच Cl- पाहिजे प्रेझेंट आहेत. स्टॉइशियोमेट्री मेंटेन आहे का, हो मेंटेन आहे. जेवढे Na+ आहेत तेवढेच Cl- आहेत. स्टॉइशियोमेट्री मेंटेन आहे. फरक काय पडला, फरक फक्त एवढा पडला की पोझिशन चेंज झाली. ज्या आपण तिकडं डिफेक्टला पाहिलं होतं इलेमेंटल सॉलिडमध्ये आपण सांगितलं होतं सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट, फक्त तिथे इलेमेंटलमध्ये होत होता, इकडे आयोनिकमध्ये होतोय, एवढाच फरक. याला आपण बोलतो फ्रेंकल डिफेक्ट. डेफिनेशन लिहून दिली पहा, फ्रेंकल डिफेक्ट अरायजेस वेन, फ्रेंकल डिफेक्ट अरायज होतो किंवा जेव्हा आयन युजली कटायनच का, कारण कटायन स्मॉल असतो साईजला, त्यामुळे तो इंटरस्टिशियल पोझिशनमध्ये जाऊन बसू शकतो. ठीक आहे. अनायन त्याचा बिग असतो साईजला, त्यामुळे तो जाऊ शकत नाही आहे. युजली कटायन इन अन आयोनिक कंपाऊंड इज मिसिंग फ्रॉम देअर रेग्युलर साईड्स. कटायन त्याच्या रेग्युलर साईडवरून मिसिंग आहे अँड ऑक्युपाय इंटरस्टिशियल पोझिशन, कुठेतरी इंटरस्टिशियल पोझिशन ऑक्युपाय करतोय, त्याला आपण बोलतो फ्रँकल डिफेक्ट. सिम्पल पार्ट. नेक्स्ट काय फरक पडेल याचा डेन्सिटीवर. फ्रँकल डिफेक्टच्या डेन्सिटीवर काय फरक पडेल. मास मेंटेन आहे, हो मेंटेन आहे, कारण आतमध्ये ना कोणी आले ना कोणी बाहेर गेले, तेवढे ॲटम प्रेझेंट होते ऑलरेडी, आता तेवढेच ॲटम प्रेझेंट आहेत. बरोबर. सो मास ॲज इट इज, व्हॉल्यूम तसाही फरक नाही पडत आहे आणि ना पडलेला आहे. ठीक आहे. सो व्हॉल्यूम पण ॲज इट इज अँड मास पण ॲज इट इज, सो डेन्सिटी पण रिमेन सेम. सेकंड सांगितलेलं आहे क्रिस्टल इलेक्ट्रिकल न्यूट्रल आहे का, हो इलेक्ट्रिकल न्यूट्रल आहे, कारण एकच जर Na+ बाहेर गेला असता तर एक Cl- जास्त झाला असता. बरोबर. त्यावेळेस आपण म्हटलं असतं की इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन नाही. आता जेवढे पाहिजे तेवढे मेंटेन आहेत. ठीक आहे. सो हे होते आपले 4 पार्ट स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्टचे. या इथे आपला संपतोय हा. ठीक आहे. कंडिशन दिले 2-3 पहा फ्रँकल डिफेक्टच्या. कधी तयार होईल फ्रँकल डिफेक्ट. फ्रँकल डिफेक्ट त्यावेळेस तयार होईल ज्यावेळेस कोऑर्डिनेशन नंबर लो असेल किंवा आयोनिक कॅरेक्टर कमी असतील. 2 पॉईंट छोटेसे. ठीक आहे. सो इथे आपला संपलेला आहे हा फर्स्ट पॉईंट. अजून आपल्याला पाहिजेत इम्प्युरिटी डिफेक्ट अँड नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट, ते आपण नेक्स्ट लेक्चरला पाहूया. ठीक आहे. थँक्यू.